या पावरप्लेच्या पहिल्या षटकामध्ये 3 आपण पाहू शकतो षटकांचा सामना आहे. सो मॅच अप्रतिम होईल याची मात्र शंका नाही आहे. चला स्पीडअप करायचं टीम देसाई, तुम्हाला देखील बाहेर खेळायला जायचं आहे, सो तुम्ही देखील स्पीडअप करा, रिक्वेस्ट आहे मॅनेजमेंट कमिटीच्या माध्यमातून. सामन्याला होतीये सुरुवात, दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा विजयाच्या दृष्टिकोनातून. विश यू ऑल द बेस्ट फॉर द टीम, शो द गुड गेम, शो द क्वालिटी क्रिकेट, शो द बेस्ट क्रिकेट एज यू प्ले. आणि गोलंदाज सय्यर दक्ष आपल्याला पाहायला मिळतील बॉलिंग मार्कवर. पहिला बॉल, पहिला बॉल तेज सर्राट पाहायला मिळतोय त्यांच्या मागे. यष्टी रक्षक थर्डमॅनच्या माध्यमातून चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळेल. आलेला डॉट बॉल, गणेश सर वन्स अगेन आम्हाला जॉईन झालेले आहेत. पुढील मॅचमध्ये इन ॲक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळतील, त्यांना देखील देऊया शुभेच्छा मॅचसाठी. जेसीबी पक्ष उंबाडे अशी मॅच आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पटकाला जवाब, बॉल निघून चाललाय सीमा पार, आलेला हा दमदार षटकार. मागील मॅच मध्ये ज्या शॉट ला खेळत असताना तो बाद झाला, या मॅच मध्ये त्या शॉट ने विजयाचा यलगार त्याच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. वन्स अगेन अजून एक तसाच फटका आणि बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईन च्या बाहेर, आलेला हा दमदार चौकार. वरती चौकार आलाय, टीमची टोटल धावफलकावरती 10 पाहायला मिळेल. प्रेम एक चांगला खेळाडू आहे आणि त्याच्या माध्यमातून देखील तशाच प्रकारची कामगिरीची अपेक्षा आणि तशाच प्रकारची कामगिरी मैदानावरती प्रेमच्या माध्यमातून केली जाती आहे. मैदानावरती अजून अमोल येणं भाग्य आहे, अमोलकडे देखील कॅलिबर आहे, तो देखील चांगल्या प्रकारची कामगिरी करतो. आणि त्या व्यतिरिक्त जर पाहायला गेलं हे दोन फलंदाज अगदी धाकड, 3 ओव्हरची मॅच. यावेळेस अजून एक निघून चाललाय चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर, फाईन लेगला क्लिअर करत बॉल सीमा पार, बॅक टू बॅक हा दुसरा चौकार. मिळतोय ड्रायव्हिंग सीट वरती, तो कामगिरी खूप चांगल्या प्रकारची करतोय. त्यावरती गोलंदाज तयार, यावेळेस वॉट अ शॉट, वन्स अगेन कोण अलग मगर दृष्टिकोन वही, बॉल निघून चाललाय इथून मात्र बॅकवर्ड पॉइंट बाउंड्री लाईनच्या बाहेर, आलेला दमदार बॅक टू बॅक तिसरा चौकार. संस्कार आम्हाला पाहायला मिळतील ओमसाई MTC लाईव्हचे आमचे ऑफिशियल कॅमेरामॅन, फक्त चौथीमध्ये आहेत ते आणि त्यांच्या माध्यमातून कॅमेरा वर्क केला जातो आहे. फ्युचरमध्ये कदाचित हा जो कॅमेरामॅन आहे तो आपल्याला टॉलिवूडच्या मूवीजमध्ये ॲज अ प्रोड्युसर ॲज अ कॅमेरामॅन जर दिसला तर काही वावगं ठरणार नाही आहे. कमी वयामध्ये खूप चांगल्या प्रकारे तो देखील कॅमेरा वर्क करतो आहे असं म्हटलं जातं. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आणि खूप चांगल्या प्रकारचा कॅमेरा वर्क संस्कारच्या माध्यमातून देऊया संस्कारला खूप साऱ्या शुभेच्छा. संस्कार अभ्यास देखील कर आणि त्यासोबतीला कॅमेरावरती खूप चांगल्या प्रकारची तो कामगिरी करतोयच, त्याला देखील उज्ज्वल भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आज सुट्टी आहे आणि म्हणून संस्कार देखील आलेला आहे, त्याचं कौतुक करूया आपण. चिमुकला आहे आणि खूप चांगलं कॅमेरा वर्क त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळतोय. मोनिश आपल्याला पाहायला मिळतील या दुसऱ्या षटकामध्ये, पाहूया दुसऱ्या षटकामध्ये मोनिशच्या माध्यमातून कशा प्रकारे कामगिरी केली जाईल.
पहिल्या षटकामध्ये तब्बल आणि तब्बल 18 धावा धावफलकावरती ॲड झाल्या. आता दुसऱ्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात मोनिश, आपल्याला पाहायला मिळतील जे मात्र बॉलिंग मार्कवरती स्ट्रायकिंग एंडवरती फलंदाज आपल्याला तुषार पाहायला मिळतील. नॉन स्ट्रायकिंग एंडवरती प्रेम, ज्याच्या बॅटमधून एक षटकार आणि 4-3 चौकार आलेत. फुल टॉस बॉल, फटका सुंदर आहे, विशेपमध्ये उडवलाय लॉंग ऑनमध्ये, चेंडू ट्रॅव्हल झाला, सिंगल झाली, कम्प्लीट रनआउटची संधी जरूर असेल. मैदानावरती 2 धावा कम्प्लीट झाल्या, चांगली रनिंग बिटवीन द विकेट मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. टीमची टोटल अफुलक्यावरती 20 धावा आपल्याला पाहायला मिळतील. षटक क्रमांक मैदानावरती दुसरं मार्गस्थ आहे, 20 धावा धावफलकावरती. पहिल्या बॉलवरती डबल आपल्याला पाहायला मिळाली, फटका सुंदर आहे, विशेपमध्ये उडवला गेलाय लॉंग ऑफमध्ये. आज जवाब फिल्डिंगचा एफर्ट आपल्याला पाहायला मिळतो. सिंगल कम्प्लीट, दुसऱ्या धावेचा कॉल मैदानावरती, 2 धावा कम्प्लीट. वन्स अगेन चांगली रनिंग बिटवीन द विकेट मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. उंबाडे संघ ज्या ज्यावेळी चांगल्या प्रकारची कामगिरी करतोय, सोनापाडा हा संघ, त्यांना मी म्हणेल बॅक करतोय, कारण मित्र आहेत आणि मैत्रीपूर्ण भावना त्यांच्या माध्यमातून देखील आम्हाला पाहायला मिळतं. फटका लाज जवाब, बॉल गेला सीमा पार, देऊन जाईल दावा 6 आणि हा असेल दमदार षटकार. सुंदर अशी बॅटिंग मैदानावरती ऑप्शनच्या बाहेर सफल झाले आणि त्यानंतर खेळलेला हा दमदार 6 धावेंसाठी ब्रिलियंट शॉट षटकाराला टीमची टोटल धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळेल. जाऊन पोहोचेल 28 या आकड्यावरती, 28 ऑन द बोर्ड, 28 धावा धाव फलकावरती आहेत. पहिला चेंडू डबल, दुसरा बॉल डबल, त्यानंतर आलेली तिसऱ्या बॉलवरती ही षटकाराची मोहर. 6 धावा 8 टीमच्या टोटलमध्ये, टीमची टोटल धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळेल 28. अजूनही 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि गोलंदाज मुनिश थोडंसं दडपणाखाली असेल, प्रेशरमध्ये आहेत. पाहूया कशाप्रकारे कामगिरी मैदानावरती केली जाईल. यावेळेस अजून एक बिहाइंड द स्क्वेअर खूप चांगल्या प्रकारे खेळत आहेत फलंदाज आणि वन्स अगेन हा बॅक टू बॅक आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला फटका मागील बॉलवरती, जब तक तोडेंगे नहीं अरे तब तक छोडेंगे नहीं. काय बॅटिंग आपल्याला पाहायला मिळतं बिहाइंड द स्क्वेअर. लाजवाब फटकेबाजी, एक षटकार आणि 3 चौकारांची आतिषबाजी आपल्याला पाहायला मिळाली, ती म्हणजे फलंदाज प्रेमच्या माध्यमातून. मात्र त्यानंतर तुषारच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारची कामगिरी. टीमची टोटल 32 आहे, 32 ऑन द बोर्ड, 32 धावा धावफलकावरती आहेत आणि मोनिश जे आहे ते प्रेशरमध्ये असतील. थोडंसं स्पीडअप करावं लागेल मैदानावरती. गोलंदाज सी आर, गोलंदाजी ट्रॅक व वन्स अगेन मोनिश. आतापर्यंत अवघड स्थितीमध्ये संघ आपल्याला देसाई पाहायला मिळतोय. मिडविकेटच्या दिशेला झालेली मिसफील्ड सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केलं आहे आणि तोपर्यंत मैदानावरती 2 धावा कम्प्लीट झाल्या. टीमची टोटल धावफलकावरती 34, 34 धावा आपल्याला पाहायला मिळतील. अजून एका चेंडूचा खेळ शिल्लक आहे, पाहूया कशाप्रकारे कामगिरी मैदानावरती केली जाईल. देखील पाहणं फार गरजेचं आहे, शेवट गोल करू शकतील का मोनिश. यावेळेस चांगला चेंडू पाहायला मिळतो, डॉट बॉलची होत असताना समाप्ती. अशा रीतीने षटक क्रमांक मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय, जो मात्र दुसरं समाप्त, 2 षटकांची समाप्ती. धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळेल, ती मात्र 34-34 जावा मैदानावरती. ड्रिंक्स ब्रेक होतोय, तोपर्यंत संधी असेल डीजे पवन यांना. यस डीजे,
वरती धावा आपल्याला पाहायला मिळतील. जाऊन पोचले ते म्हणजेच 34 आकड्यावरती. एका षटकाचा खेळ अजूनही शिल्लक आहे आणि मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल बॉलिंग मार्क वरती ऋषी. पाहूया ऋषीच्या माध्यमातून कशा प्रकारे कामगिरी केली जाईल. ऋषी आपल्याला पाहायला मिळतील या तिसऱ्या षटकामध्ये. गोलंदाज तयार. यावेळेस फटका सुंदर लाजवाब स्ट्रोक पाहायला मिळतोय. आता डीप मध्ये फिल्डर असतील त्यांच्या माध्यमातून झालेली मिस्टेक. बॉल निघून चाललाय. बाउंड्री लाईनच्या बाहेर आलेला हा दमदार 4 धावांसाठी चौका. धावा आपल्याला पाहायला मिळतील. जाऊन पोचतील बघता बघता आपण पाहू शकतो. ऑन द बोर्ड 38 आणि ती जबा धावफलकावरती. ऋषी विरुद्ध आक्रमक हल्ला चढवला गेलाय. गोलंदाज थोडेसे दडपणाखाली असतील. यावेळेस फटका सुंदर आहे. डीप मध्ये फिल्डर जरूर असतील मैदानावरती. बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. आलेखला धमाकेदार षटकार. षटकार षटकाराची मोहर आणि 6 धावा धावफलकावरती. 8 टीमची टोटल धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळेल. 46-44 ऑन द बोर्ड. उमाडे संघ मागील मॅच मध्ये 47 टार्गेट सेट केलं होता 4 षटकांमध्ये. या मॅच मध्ये उमाडे संघाने अक्षरशः धावींचा पाऊस पाडलाय. सुंदर अशी बॅटिंग मैदानावरती. मध्ये ऋषीवरती आक्रमक हल्ला चढवला गेलाय. यावेळेस अजून एक फटका सुंदर पाहायला मिळतोय आणि बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. थर्डमॅनला क्लिअर करत बॉल सीमा पार. आले अजून एक नेत्रदीपक चौकार. ऋषीला आता मात्र मी म्हणेल खुलवाडप्याची बॉलिंग करावी लागेल. ह्या वेळेसचा बॉल खुलवाडप्याचा जरूर होता. अगदी हेच आपल्याला पाहायला मिळतील. ऋषीने हे जर केलं तर डेफिनेटली आपल्याला पाहायला मिळेल चांगले चेंडू हाताळण्यामध्ये तो यश मिळवू शकतो. आणि पहिला बॉल जो मात्र त्याच्या माध्यमातून चांगला पाहायला मिळतोय. खुलडवेचा बॉल जरूर होता. मिडविकेटच्या दिशेला फिल्डिंगला जवाब. सिंगल झाली 8. दुसऱ्या दाबेचा प्रयत्न. मैदानावरती रनआउटची संधी. पंचांकडे कॉल आलाय. मात्र मैदानावरती 2 दाबा कंप्लीट झाल्यात आणि तिसऱ्या दाबेचा प्रयत्न. मात्र मैदानावरती फलंदाज झालेत बाद. विकेट होत असताना पतन. मात्र तुषारची खेळी होत असताना समाप्त झाली आहे फलंदाजाची खेळी. 1+ रन आउटची विकेट. माहिती आहे ती मात्र 50 धावा 50 अप. आणि अमोल नवीन बॅटर मैदानावरती पाहायला मिळतील. फटका सुंदर उडवला गेलाय. डीप मध्ये फिल्डर जरूर आहेत. सिंगल झाली 8. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. मैदानावरती 2 धावा कंप्लीट झाल्या. टीमची टोटल 52 धावा. 53 धावेंचं लक्ष मैदानावरती सेट करण्यात आलंय. अक्षयजी पाटील साहेबांनी आपण पाहू शकतो आमच्या मंचाच्या उजव्या साईडला बिर्याणीचा स्टॉल लावलेला आहे. ज्याला कोणाला बिर्याणी खायची आहे स्वतः पैसे देऊन आपण बिर्याणी खाऊ शकता. स्वतःच्या पैशांनी खायचे.
नाना पाटील प्रतिष्ठान भोपर, आपण टॉस करून घेऊ. दोन्ही संघांचे खेळाडू देखील उपस्थित आहेत आणि आमचे जवळचे मित्र सिद्धांत माळी यांची देखील उपस्थिती. सिद्धांत दादा स्वागत आहे, वेलकम. त्रेपन्न धावांचं लक्ष मैदानावरती सेट करण्यात आलेलं आहे. आवेश आपल्याला पाहायला मिळतील बॉलिंग मार्कवरती तयार. तर ऋषी आणि ऋषीच्या जोडीला सलामीचा बॅटर आपल्याला पाहायला मिळतील. ऋषी आणि जीत आपल्याला पाहायला मिळतील. सामन्याला होती सुरुवात. पहिला बॉल मिस टाइम स्ट्रोक जरूर पाहायला मिळतोय. मिडॉनचा फिल्डर डाऊन द बॉल आला, कॅच झाली कंप्लीट. या मॅच ची गोल्डन विकेट झाली कॅरी. फलंदाज ऋषी बॅक टू द पवेलियन. दक्ष आपल्याला पाहायला मिळतील. नवीन बॅटर त्यांनावरती तिसऱ्या क्रमांकावरती उतरले गेलेत. त्रेपन्न धावांचं लक्ष. जय पांडुरंग पाटील यांची देखील उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यांचं करूया हार्दिक सहर्ष असं स्वागत. संघाचे पुरस्कर्ते आहेत. या पण व्यासपीठावरती आपलं सहर्ष स्वागत आहे. स्वर्गीय पांडुरंग नाना प्रतिष्ठान भूपर या संघाचे पुरस्कर्ते आपल्याला पाहायला मिळतील. मैदानावरती आपण पाहू शकतो. फिकला गेलाय आपण पाहू शकतो. तो मात्र नॉट बॉल आलाय. गोलंदाज तयार. गोलंदाजी ट्रॅक वर वन्स अगेन आपल्याला पाहायला मिळतील. फटका सुंदर आहे. यावेळेस पी शेप मध्ये उडवला गेलाय. लॉंग ऑफ मध्ये कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन नाही आणि बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. संघर्षाचा शंखनाद फुंकणारा हा संघर्षमय चौकार. अशाच प्रकारची फटकेबाजी अपेक्षित असेल ती म्हणजेच देसाई संघाकडून. कारण 53 धावा जर तुम्हाला कुटायचे तर तुम्हाला धावेंचा पाऊस पाडावा लागेल आणि धावेंचा पाऊस कधी पडेल ज्यावेळेस चौकार आणि षटकारांची आतिषबाजी होईल. मैदानावरती चांगला चेंडू क्विकर वन वापर केला गेला होता. बॉलची होत असताना समाप्ती. धावसंख्या धावफलकावरती स्थिर आहे. धावसंख्या धावफलकावरती आपल्याला स्थगित पाहायला मिळते. धावफलकावरती धावा आपल्याला फक्त आणि फक्त चार पाहायला मिळतील एकाकड्याच्या मोबदल्यामध्ये. या मॅचमध्ये आपण पाहू शकतो कुठेतरी संघ थोडासा बॅकफूटवरती आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र हरकत नाही आहे, क्रिकेट आहे. क्रिकेटमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारची कामगिरी देखील करू शकता. त्यावेळेस चांगला चेंडू नाही आहे, लाईन खराब आहे. अवांतरची धाव टीमच्या टोटलमध्ये आठ. टीमची टोटल धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळेल. जाऊन पोचले पाचही आकड्यावरती. फायर ऑन द बोर्ड. पाच धावा धावफलकावरती आहेत. गोलंदाज देखील तयार असतील. गोलंदाजी ट्रॅकवर पाहूया कशाप्रकारे कामगिरी मैदानावरती केली जाईल. मैदानावरती फटका सुंदर आहे. कार्पेटच्या साने चेंडू लॉंग ऑनला ट्रॅव्हल झालाय. सिंगल चालली आहे कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. मैदानावरती दोन धावा देखील होत असताना कंप्लीट. चांगली रनिंग बिटवीन द विकेट मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. कंप्लीट झाल्या धावा दोन आणि अशा रीतीने षटक क्रमांक मैदानावरती पहिलं समाप. पहिल्या षटकाचा वाजवी खेळ सुरू आहे. एका चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक आहे. येस सर. व्हाईट बॉल होता आणि आता सहा चेंडू झाले असते.
त्यावेळेस चांगला चेंडू पाहायला मिळतोय. नो बॉल आहे का सर? येस, नो बॉल आहे. फ्रंट फूट नो बॉल आपल्याला पाहायला मिळेल. सुमित सरांच्या माध्यमातून चांगलं डिसिजन पाहायला मिळतोय. नो बॉल, धावसंख्या धावफलकावरती 8 आणि शेवट गोड करायची खूप चांगली संधी असेल देसाई संघाकडे. दक्ष आहेत, पाहूया दक्ष कशा प्रकारची कामगिरी करतील. नॉन स्ट्रायकिंग एंडवरती जीत पाहायला मिळतील. विजयासाठी भरपूर साऱ्या धाव्यांची गरज आपल्याला पाहायला मिळते मैदानावरती. त्यावेळेस चांगला चेंडू नाही आहे, वन्स अगेन व्हाईट बॉल, त्यामुळे फ्री हिट कंटिन्यू असेल. 9 धावा धावफलकावरती आहेत अँड ऑन द बोर्ड गोलंदाज पाविसच्या माध्यमातून. आता खराब गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. फ्रीडचा बॉल, पाहूया कशा प्रकारे कामगिरी मैदानावरती केली जाईल. दक्षसाठी हा बॉल भावेशच्या माध्यमातून. फटका सुंदर यावेळेस फाईन लेगला बीट करत बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. डीप फाईन लेगला क्लिअर करत बॉल सीमा पार. शेवटच्या बॉल वरती आलेला हा नशिबाचा लकी चौकार. पहिल्या षटकाचा वाजवी खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आपल्याला 13 पाहायला मिळतील. 13 ऑन द बोर्ड. विजयाचं समीकरण अजूनही 12 चेंडू आणि 12 चेंडूंमध्ये 40 धाव्यांची गरज. धावफलकावरती धावा आपल्याला 13 पाहायला मिळतील. विजयाचं समीकरण 12 बॉल आणि 40 धावांची गरज. प्रतीक आपल्याला पाहायला मिळतील या दुसऱ्या षटकामध्ये. वन ऑफ द टॅलेंटेड प्लेयर प्रतीक आहेत आणि पाहूया प्रतीकच्या माध्यमातून कशा प्रकारे कामगिरी मैदानावरती केली जाईल. हा एक मोठा प्रश्न आहे आणि या मोठ्या प्रश्नाचं मोठं उत्तर जर मैदानावरती मिळालं तर मजा येईल. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतील या मॅचमध्ये जीतच्या माध्यमातून अजूनही एकही चेंडू फेस करण्यात आलेला नाही आहे. 12 चेंडू 40 धाव्यांची गरज. 6 मोठे फटके फार महत्त्वाचे आहेत. 6 षटकार येणं गरजेचं आहे. मैदानावरती आपण पाहू शकतो आडव्या पट्ट्याने मोठा फटका मारायचा जरूर प्रयत्न करण्यात आला, मात्र डॉट बॉलची होत असताना समाप्ती. धावसंख्या धावफलकावरती स्थिर आहे. स्थगित धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळती आहे, ती म्हणजे फक्त आणि फक्त 13 धावा. प्रतीकचा पहिला बॉल जो मात्र आला डॉट. आता दुसरा बॉल कट करायचा प्रयत्न जरूर होता मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. थांबा, पंचांचा निर्णय अंतिम असेल. पंचांवरती दबाव टाकायचा नाही आहे. रिव्ह्यू नाही आहे, रिव्ह्यू नाही आहे, रिव्ह्यू नाही आहे. अमोल प्लीज, अमोल प्लीज, विनंती असेल. पंचांचा निर्णय अंतिम आहे. अंपायरचा कॉल अंतिम असेल. बघा, पंचांचा निर्णय अंतिम असेल याची नोंद करून घ्यायची आहे. रिव्ह्यू नसणार आहे याची नोंद करून घ्या. रिव्ह्यू नसणार आहे. बघा, व्यवस्थापन समिती आमच्यापर्यंत निर्णय पोहोचते. रिव्ह्यू नसणार आहे. नो असणार आहे. त्यावेळेस ऑफस्टंपच्या बाहेर शफल होऊन मोठा फटका मारायचा जरूर वन्स अगेन प्रयत्न होता. ऑन साईडला स्क्वेअर ऑफ द विकेट बिहाइंड द स्क्वेअर, मात्र डॉट बॉलची होत असताना समाप्ती. फ्रीडच्या बॉलवरती आलेला हा डॉट बॉल आणि टीमची टोटल धावफलकावरती आपल्याला 14 पाहायला मिळते. समीकरण आपल्याला पाहायला मिळेल 10 चेंडू. विजयासाठी 39 धावांची गरज.
पाचशे एज आणि त्यानंतर फाईन लेग मध्ये फिल्डला जेव्हा फलंदाज होतील, बाद विकेट होत असताना पतन फलंदाज, दक्षी खेळी होत असताना समाप्त, दक्ष बॅक टू दी पवेलियन. नवीन बॅटर मैदानावरती राज आपल्याला पाहायला मिळतील, पाहूया मैदानावरती राज करू शकतील का. नऊ चेंडू आणि 39 धावांची गरज, विजयाचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतोय. नऊ चेंडू आणि 39 धावा असं समीकरण मैदानावरती पाहायला मिळतोय. प्रतीकने चांगली गोलंदाजी केली आहे, मात्र यावेळेचा बॉल आपल्याला पाहायला मिळेल. इथे आलेला डॉट बॉल, धावसंख्या धावफलकावरती स्थिर आहे, धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. 8 चेंडू आणि 39 धावा समीकरण मैदानावरती असेल. 8 चेंडू 39 धावा असं समीकरण पाहायला मिळतोय. गोलंदाज देखील तयार गोलंदाजी ट्रॅकवर, ह्यावेळेस वन्स अगेन ऑप्शनच्या बाहेर शफल होऊन आडव्या पट्ट्याने हॉरिझॉन्टल बॅट स्विंगने मोठा फटका मारायचा जरूर प्रयत्न होता. डॉट बॉल, 7 बॉल 39 धावा, 7 चेंडू 39 धावा, नियर टू इम्पॉसिबल हा टार्गेट मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतो. जरूर मॅथमॅटिकली पॉसिबल आहे, मात्र सध्याच्या स्थितीला देसाई संघासाठी हा इम्पॉसिबल टार्गेट आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतो. चेंडू हवेमध्ये डाऊन द बॉल, मिड विकेटचा फिल्डर कॅन्सली ड्रॉप, मात्र पॅकिंग खूप चांगली पाहायला मिळेल. मैदानावरती सिंगल झाली आहे कम्प्लीट अशा रीतीने आता पाहायला मिळेल. 6 चेंडू 38 धावांची गरज, विजयाचं समीकरण ते म्हणजेच देसाई गावासाठी. भांडा भांडा, 6 चेंडू 38 धावांची गरज. अमोल सर चला प्लीज लवकरात लवकर मॅच सुरू करा, विनंती असेल. प्रेम आपल्याला पाहायला मिळतील, ज्या प्रेमने खूप चांगल्या प्रकारची कामगिरी केली विथ द बॅट, खूप चांगल्या प्रकारचं प्रदर्शन त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं, असा प्रेम आपल्याला मैदानावरती या शेवटच्या षटकामध्ये पाहायला मिळतोय. पाहूया कशा प्रकारे कामगिरी केली जाईल प्रेम यांच्या माध्यमातून. आवळेचा चेंडू चांगला पाहायला मिळतोय. बॉलची होत असताना समाप्ती, अवसंख्या धावफलकावरती स्थिर आहे. अवसंख्या धावफलकावरती आपल्याला स्थगित पाहायला मिळतीये. आतापर्यंत आपण पाहू शकतो प्रेमने 36 धावा या मॅच मध्ये कुठल्या गेल्यात मैदानावरती. इथे बॉल निघून चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर, मात्र वेळ गेली आहे, सत्ता गेली आहे, कार्यक्रम संपला आहे. देसाई संघाला अजून भरपूर साऱ्या धाव्यांची गरज आहे. तर मैदानावरती या धावा पहिल्या आणि दुसऱ्या षटकामध्ये जर आल्या असत्या तर मात्र कमबॅक झालं असतं, मात्र या धावा आता मात्र आपल्याला शेवटच्या षटकामध्ये पाहायला मिळत आहे. ज्यावेळेस खूप जास्त वेळ झाली आणि वेळ निघून गेली आहे, पस्तावे सके होया जब चिडिया चुक गई खेत. मैदानावरती थोडासा आपण पाहू शकतो आता तडपणाखाली चांगल्या प्रकारची कामगिरी करतोय. बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, आलेला हा धमाकेदार षटकार. तीन चेंडू आणि 28 धावा असं मैदानावरती विजयाचं समीकरण देसाई संघासाठी आपल्याला पाहायला मिळतोय. देसाई संघ देखील एक चांगला संघ आहे आणि मात्र आपण राजच्या माध्यमातून चांगली बॅटिंग पाहायला मिळते. आता वन्स अगेन इथे चेंडू हवेमध्ये डाऊन द बॉल, फिल्डर आले कॅच झाली ड्रॉप आणि बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, आलेला हा चौकार. हा चौकार टीमची टोटल धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळेल. 29 वन्स अगेन फटका सुंदर आहे डीप मध्ये, फिल्डर असतील मात्र बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर,
आलेला हा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. जणू काही मी म्हणेल इंडिया वर्सेस इंग्लंड अशी कसोटी पाहायला मिळत होती. भारताने ती कसोटी जरूर हारली, मात्र ज्यावेळेस आशिष नेहराने फटकेबाजी केली अगदी तशाच प्रकारचं प्रदर्शन जरूर देसाई संघ प्रभावाच्या छायेमध्ये आहे, मात्र